लड़का एक थी लड़की दीवानी वटach ਵਿੱਚ ਗੇੜੀ ਸੁੱਤੀ ਹਾਲੀਵੁੱਡ ਗੀਤੇ ਸੀ ਮੁੰਡਿਆਂ ਦੇ ਸੋਹਣੇ ਬਾਲੀਵੁੱਡ। जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे आपलं यज्जी क्रिएशनसाठी चाल. तर मित्रांनो, तुम्ही आजचा व्हिडिओ स्क्रीनवर बघितलाच असेल. तर अशा प्रकारचा आपण व्हिडिओ बनवून आणि हा व्हिडिओ बनवण्यासाठी आपल्याला अलाइट मशीन ॲपची गरज पडणार. तर हा ॲप जो तो तुम्हाला टेलिग्रामवरून मिळून जाईल तो तुम्ही डाउनलोड करू शकता. तर तुम्हाला टेलिग्राम चॅनल जॉईन करण्यासाठी तुम्हाला त्याची आयडी स्क्रीनवर दिसत आहे, ते तुम्ही सर्च करून जॉईन करू शकता. व त्यासोबत त्याची जॉईनिंग लिंक सुद्धा डिस्क्रिप्शन मध्ये दिले, तिथून तुम्ही जाऊन जे ते मला जे ते आपल्या चॅनलला जे ते सबस्क्राईब करू शकता, म्हणजे जॉईन करू शकता. आणि मित्रांनो, या व्हिडिओसाठी मी जेवढं काय मटेरियल जे ते यूज केले ते सर्व मटेरियल तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये लिंक स्वरूपात दिले, त्या लिंकवरून तुम्ही डाउनलोड करू शकता. जर का तुम्हाला त्या लिंकवरून डाउनलोड करण्यास काय प्रॉब्लेम येत असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनल जॉईन करा. तिथे मी रोजच मटेरियल जे ते अपलोड करत असतो आणि तिथं तुम्ही एकदम सोप्या पद्धतीने ते डाउनलोड करू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, आपल्या चॅनल नवीन आला असेल तर आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण की आपल्या चॅनल अशा प्रकारच्या ट्रेंडिंग व्हिडिओ रोजच येत असतात मित्रांनो. तर मित्रांनो, अजूनही आपल्याला इंस्टाग्रामवर जे ते फॉलो केलं असेल तर फॉलो नक्की करा. तुम्हाला त्याची आयडी स्क्रीनवर दिसत आहे, तुम्ही सर्च करून फॉलो करू शकता. व त्यासोबत त्याची लिंक सुद्धा डिस्क्रिप्शन मध्ये दिले, तर तुम्ही जे ते मला फॉलो करू शकता. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की आजच्या व्हिडिओमध्ये मी जीपी पासवर्ड ठेवलाय व त्यासोबत बिटमार्क प्रोजेक्ट आणि प्रीसेट लिंक याला सुद्धा एक पासवर्ड आहे. तर हा पासवर्ड तुम्हाला या व्हिडिओमध्ये कुठे मिळून जाऊ शकतो, त्यासाठी तुम्ही आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओला जे ते आपण सुरुवात करूया. तर मित्रांनो, आपल्याला बघा काय करायचं, आपल्याला अलर्ट मशीन मध्ये जे बिटमार्क प्रोजेक्ट आहे तो आपल्याला इम्पोर्ट करून घ्यायचा. इम्पोर्ट केल्यानंतर आपल्याला काय करायचं, सुरुवातीला येऊन प्लस वजा इमेज व्हिडिओमध्ये जा. त्यानंतर बघा तुम्हाला अशा प्रकारचा एक इफेक्ट दिला असेल. हा इफेक्ट आपल्याला काय करायचा, घेतल्यानंतर काय करायचं, आपल्या पहिल्या बुकमार्क पर्यंत यायचं. आल्यानंतर काय करायचं, साऊंडच्या बाजूला जो ऑप्शन दिसतो त्यावर क्लिक करा आणि याचा रसाचा जेवढा काय पड असेल तो डिलीट करून टाका. डिलीट केल्यानंतर परत सुरुवातीला यायचं. त्यानंतर प्लसवर जा इमेज व्हिडिओमध्ये जा. त्यानंतर बघा तुम्हाला अशा प्रकारचा एक इमोजी दिला असेल. हा इमोजी घ्या. घेतल्यानंतर काय करायचं, पहिल्या बुकमार्कवर येऊन इथं बघा खाली पहिला ऑप्शन दिसतो बघा स्पीडच्या बाजूचा, तिथं आपल्याला क्लिक करायचं, म्हणजे आपली तिथपर्यंत लेअर जिथे येऊन जाईल. आल्यानंतर परत आपल्याला काय करायचं, सुरुवात लिहून प्लसवर जा इमेज व्हिडिओमध्ये जा. त्यानंतर बघा तुम्हाला एक इमोजी दिला असेल बघा अशा प्रकारचा. तर हा इमोजी आपल्याला काय करायचं आहे, तो पीएनजी घ्यायचा. घेतल्यानंतर काय करायचं, मोटर जा 3 नंबरच्या ऑप्शनवर जा. तुम्ही जे अशा प्रकाराला कमी जास्त साईज करू शकता. केल्यानंतर 1 नंबरच्या ऑप्शनवर जाय, तुम्ही तर जे ते बरोबर अशा प्रकारे सेट करू शकता. सेट केल्यानंतर काय करायचं, पहिला बुकमार्क तिथपर्यंत येऊन आपल्याला काय करायचं, पहिली लेअर सिलेक्ट करून पहिला ऑप्शन सिलेक्ट करा, म्हणजे याची सुद्धा लेअर जे तिथपर्यंत येऊन जाईल. आल्यानंतर काय करायचं, आपल्या त्या पीएनजीवर आपल्याला काय करायचं, क्लिक करून इफेक्टवर जा. त्यानंतर ऍड इफेक्टवर जायचं. गेल्यानंतर ऑब्विसिटी आणि व्हिजिबिलिटी यावर जाऊन आपल्याला काय करायचं, ब्लिंकवर क्लिक करून स्टँडर्ड सेटिंगवर क्लिक करून हे जे ते एकदम असं हाय करून जे ते ह्याची फ्रिक्वेन्सी घ्यायची. त्यानंतर आपल्याला बघा मित्र काय करायचं, आता पुढे यायचं, म्हणजे आपले जिथं बुकमार्क पाहिल्या तिथे येऊन काय करायचं, आपल्याला काय करायचे, फोटोज जे ते आपल्या 2 बुकमार्कच्या मध्ये जे आपल्याला सर्व फोटोज लावून घ्यायचे. तर लावण्यासाठी मित्रांनो बघा काय करायचं, पहिल्या बुकमार्कवर येऊन प्लस वजा इमेज व्हिडिओमध्ये जा. गेल्यानंतर बघा मित्रांनो, तुम्हाला बघा अशा प्रकारचे काही फोटो जे ते दिले, तर हे फोटो जे ते तुम्ही अशा प्रकारे घ्या. घेतल्यानंतर काय करायचं, दुसऱ्या बुकमार्कवर येऊन साऊंडच्या बाजूच्या ऑप्शनवर क्लिक करा आणि राईट साईडचा पार्ट डिलीट करून टाका. डिलीट केल्यानंतर याची ऍडजस्टमेंट आपण नीट करूया. ती करण्यासाठी मॉनिटर जाऊन 3 नंबरच्या ऑप्शन जाऊन तुम्ही जे त्याची साईज अशा प्रकारे वाढू शकता. वाढवल्यानंतर बघा मित्रांनो, आपण आता दुसरा फोटो लिहा, तो लावण्यासाठी काय करायचं, परत बुकमार्कवर तिथं थांबून आपल्या प्लस वजा इमेज व्हिडिओमध्ये जाताना तो कोणताही फोटो घ्या. घेतल्यानंतर नंतरच्या बुकमार्कवर येऊन साऊंडच्या बाजूचा ऑप्शनवर क्लिक करा. केल्यानंतर मूव्ह ट्रान्सफर जाऊन 3 नंबरच्या ऑप्शन जा आणि याची साईज अशा प्रकारे वाढून घ्या. तर मित्रांनो, तुम्ही जे ते सर्व फोटो जे ते अशा प्रकारे 2 बुकमार्कच्या मध्ये जे तुम्ही लावून घ्या. तर आता इथं बघा, आता इथं एक जे तो आपल्याला व्हिडिओ जो ते इथं इन्सर्ट करायचा मित्र. तर तुम्ही आता नीट बघा व्हिडिओ आपला. तर बघा आता जो ते जवळच आला व्हिडिओ आपल्याला इथं जे ते इन्सर्ट करायचा आहे बघा. आता आपले जे ते थोडे फोटो. तर मित्रांनो बघा, आपल्याला व्हिडिओ जो तो काय करायचा, आपला 10.13 सेकंड आहे तिथं येऊन आपल्याला काय करायचा, हा व्हिडिओ इथं आपल्याला तो लावायचा. तो लावण्यासाठी काय करायचं, 10.13 तिथं जे ते आपल्याला यायचे. आल्यानंतर काय करायचं, प्लस जा इमेज व्हिडिओमध्ये जा. त्यानंतर बघा तुम्हाला एक अशा प्रकारचा एक व्हिडिओ दिला असेल बघा. तर बघा मित्रांनो, हा जो इथे व्हिडिओ आला, तर हा व्हिडिओ क्लिक करायचा. क्लिक केल्यानंतर काय करायचं, आता याचे जे ते ऍडजस्टमेंट आपण बरोबर करूया. तो ती करण्यासाठी वरती डॉटवर जायचं आणि याला फिल स्क्रीन करून आपल्याला काय करायचं, मॉनिटर जाऊन 3 नंबरच्या ऑप्शनवर जाऊन थोडीशी साईज वाढून घ्या. वाढवल्यानंतर 1 नंबरच्या ऑप्शन जाऊन तुम्ही अशा प्रकारे बरोबर याची ऍडजस्टमेंट करू शकता. ऍडजस्टमेंट केल्यानंतर आपल्या व्हिडिओच्या एंडला यायचंय, खालते असं या आणि आपल्या बघा ती जे ते सॉन्ग जे ते जिथं संपतं मित्रांनो, तिथं जे आपल्याला काय करायचं, येऊन जायचं बघा. इथं सॉन्ग जे ते आपल्या इथं संपतंय, तर इथं काय करायचं, येऊन आल्यानंतर काय करायचं, ह्या
व्हिडिओ क्लिक करून साऊंडच्या बाजूचा ऑप्शन क्लिक करा. याचा राईट साईडचा जेवढा काय पार्ट असेल तो डिलीट करून टाका. डिलीट केल्यानंतर आपलं ते साऊंडच्या ऑप्शनवर क्लिक करून याचा साऊंड येतो एकदम कमी करून घ्या, म्हणजे म्यूट करून घ्या. केल्यानंतर आपल्याला बघा मित्रांनो आता काय करायचं आहे, या फोटोज जे इथं काही फोटोज जे तुम्हाला इथं दिसतात त्या फोटोजला आपल्याला काय करायचं आहे, शेक इफेक्ट जो तो अप्लाय करायचा. तो अप्लाय काय करण्यासाठी काय करायचं, डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला एक प्रिसेट लिंक दिली असेल, ती प्रिसेट लिंक जे त्या अलर्ट मोशनमध्ये तुम्ही इम्पोर्ट करून घ्या. इम्पोर्ट केल्यानंतर बघा तुम्हाला अशा प्रकारचा एक शेक इफेक्ट तुम्हाला दिलाय. तर हा या फोटोचा आपण शेक इफेक्ट जो तो काय करू, कॉपी करू. तो करण्यासाठी काय करायचं, या फोटो क्लिक करा, त्यानंतर इफेक्टवर जा, 3 डॉटवर जा आणि ह्याचा कॉपी मित्रांनो करून घ्या. केल्यानंतर बॅक यायचं आणि जो आता प्रोजेक्ट आपण तयार करत होतो त्या प्रोजेक्टमध्ये येऊन काय करायचं आपल्याला बघा, इथे जिथे जेवढे फोटोज आहेत ह्या फोटोजला जो तो शेक इफेक्ट जो आपल्याला अप्लाय करायचा. तो करण्यासाठी काय करायचं, या फोटोवर जे आपल्याला काय करायचं, क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर इफेक्टवर जा, 3 डॉटवर जा आणि पेस्ट इफेक्ट मित्र करायचं. केल्यानंतर परत नंतरच्या फोटोवर येऊन एकच स्टेप जे ते वापरायचे मित्रांनो. काय करायचं, फोटो यायचं, त्यानंतर इफेक्टवर जा, 3 डॉटवर जा, पेस्ट इफेक्ट मित्र करा. नंतरच्या परत फोटोवर या, परत इफेक्टवर जा, 3 डॉटवर जा, पेस्ट इफेक्ट मित्र करा. तर अशा प्रकारे तुम्ही जेवढे फोटोज आहेत त्या फोटोजला जे तुम्ही अशा प्रकारे जे तुम्ही पेस्ट इफेक्ट करू शकता मित्र. केल्यानंतर परत आपला काय करायचं, सुरुवातला यायचंय. सुरुवातला येऊन काय करायचं, प्लस जा, इमेज व्हिडिओमध्ये जा, त्यानंतर व्ह्यूअलमध्ये जायचंय आणि तुम्हाला बघा मित्रांनो एक बॉर्डर दिली असेल, ते बॉर्डर जिथे आपल्याला काय करायचे इथं घ्यायचे. तर ती घेण्यासाठी तुम्ही फाईलमध्ये जा. त्यानंतर गेल्यानंतर बघा तुम्हाला अशा प्रकारची एक बॉर्डर दिली असेल, ती बॉर्डर आपल्याला प्लसवर जाऊन घ्यायची. गेल्यानंतर काय करायचं, व्हिडिओच्या एंडला येऊन पहिला ऑप्शन सिलेक्ट करा, म्हणजे आपली बॉर्डर जिथे एंडपर्यंत येऊन जाईल. आल्यानंतर आपल्याला काय करायचं, इथं बिल्डिंग अँड ऑब्जेक्टमध्ये जाऊन लाइटिंगवर जायचं आणि ह्याला जे ते स्क्रीन करायचं. बघा तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपली बॉर्डर जिथे व्हिडिओला जिथे अप्लाय झाले. तर हा व्हिडिओ आपला गॅलरीमध्ये एक्सपोर्ट करण्यासाठी काय करायचं, व सेटिंगच्या बाजूला जे ॲरो आहे त्या ॲरो क्लिक करून व्हिडिओ क्लिक करायचा, त्यानंतर एक्सपोर्टवर क्लिक करा आणि त्यानंतर प्रिपेअरिंग टू एक्सपोर्ट मित्रांनो अशा प्रकारे करा. तर अशा प्रकारे आपल्या गॅलरीमध्ये व्हिडिओ जाणं सुरुवात झाली. तर 100 झाल्यानंतर बघा मित्रांनो आपल्याला एक सेव्ह ऑप्शन येईल, त्या सेव्ह क्लिक केलं की आपल्या गॅलरीमध्ये व्हिडिओ सेव्ह होऊन जातो. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. व्हिडिओ आवडल्यास लाईक अँड शेअर नक्की करा मित्रांनो. तर मित्रांनो अजून आपल्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण की आपल्या अशा प्रकारचा ट्रेंडिंग व्हिडिओ जिथे रोजच मराठीमध्ये येत असतात मित्रांनो. तर भेटत आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.